अरे वाजा
पाठीमागं बसू काय? पाठीमागं बसू. जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढं. अरे मग जवळ जवळ नाही अशोकदा, जवळ नाही, जवळ नाही. जरा जवळ नाही, जरा अजून. हो कारभारी बसताय काय? हे मला उतरायला लागेल. पुरावा आहे, पुरावा आहे, पुरावा बनतोय. थांब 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 थांब, जाऊ नको, थांब. त्यांना जाऊ दे, क्रॉस करू, क्रॉस करू दे ना. घे पुढे, घे साईडनी पुढे घे. अरे थांब, यालाच चालू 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 आहे ना? चालू आहे. हा सगळ्याला हसा. चल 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 चल. नावाला सांगायला आम्ही आलेलो होतो म्हणून. घे पुढे, घे यालाच. मेहनत दिसते, मेहनत दिसते. घे घे पुढे, घे. स्लो कर जरा, स्लो कर, स्लो कर जरा. येऊ दे. इथनं खाली नेतील ना, इथनं खाली नेतील ना. हा मग होय, मी आला आज. होय, इथनं खाली नेतात. हा मी उतरतो. जा जा, आलो. तू
घरी झाला आता डायरेक्ट मग जा. थांबे थांबे. अन्या याला धावतोय. पायात रुपलं रे काहीतरी. हा काय खडा खडा असेल. नाही नाही रुपला काढला. बरोबर यायला पाहिजे. अरे सुनील वरची पाच करतो.
तो फोन म्हणतो कोण का काय बोलला बघा अरे चौकाचा मी पाठी लावा बांबू इथंच राहू देत बघ दे वाण दे आम्ही कमरेत सोडले नाही तर आम्हाला जे काय त्रास झाला असेल तर फोटोग्राफरवाल्यांना हे लाकूड ही आता इथे इथे एक हे लागेल बघ खाली वाचा हे लागेल हे बघ हे लागणार आहे घुसेल बघ खाली वा करे लागला पडला असता कानाखाली बसताय संपला हायवे मग चढा तुला मी चढून देणार नको चढून टाका पडू नका त्यांच्यावर मर्जी हे लोक मारायला येत नाहीत ना रे नाही काय सुपारे भरतात